आणि आम्ही 3 बहिणी आमच्या घरात. तर बहुतेक जसं माझ्या वडिलांनी आम्हाला तिघींना म्हणजे ते म्हणायचे की लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा आणि अर्थात दुर्गा कोण आहे ते तुम्हाला समजेलच. तर अशा माझ्या 3 देवी या घरात आणि त्या 3 देवी आम्हाला म्हणायच्या. आता 36 वर्ष आम्ही दोघं सर्व्हिसमध्ये होतो आणि मिलिटरीची नोकरी अशी होती ते आर्मर्ड कोर त्यामुळे बॉर्डर्सवर मी पिडियाट्रिशियन त्यामुळे नेहमी मिलिटरी हॉस्पिटल्स आणि नेफ्रॉलॉजिस्ट म्हणून लार्जर सिटीजमध्ये. त्यामुळे आम्हाला एकत्र येणं फार कठीण होतं आणि त्याच्यात 24 वर्ष आमची अपार्ट गेली. 36 वर्षापैकी 24 वर्ष मी एक ठिकाणी आणि ते एक ठिकाणी असं होत राहिलं. फक्त 12 वर्ष आम्हाला टोटल एका घरात राहायचं संधी मिळाली. त्याच्याबरोबर कॉलिंग ग्रोइंग टुगेदर विदाउट ग्रोइंग अपार्ट. आय थिंक दॅट इज द क्रक्स. की तुम्ही दोघंही वर्क आम्ही पहिलं आणि ओनली कपल जे दोघंही लेफ्टनंट जनरल्स म्हणून रिटायर झालो. तर कसं म्हणजे आमचं इट वॉज जस्ट अ थॉट प्रोसेस की लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही कसं मॅनेज केलं ह्याची गोष्ट आम्हाला ऐकायची आहे. तर ते प्रत्येक चॅप्टरमध्ये की कुठे कधी कोणी माघार घेतला आणि कोणी कोणी कोणाला कसं सपोर्ट केलं हे तर एक तर त्यांचा मला खूप सिच्युएशन्स होते. एकदा तर पठाणकोटला होते, आई सिरियस होती, मिस्टर एसआरला होते, मुलगा सासूबाईंकडे होता आणि मला द्यावं लागलं. 15 दिवस मी मुलीला माझ्या कलीग पिडियाट्रिशियनच्या घरी सोडून आणि ते म्हणले, "तू काळजी सुद्धा करू नको." आणि ती केवळ 5 वर्षाची होती. त्या लहान मुलीला कोणी असं कोण ठेवून घेईल? पण मी सोडून येऊ शकले. पण असा जो आमचा एक ओनरशिप आणि सपोर्ट सिस्टम तयार होतो मिलिटरीत हा खूप गरजेचा आहे. आणि पूर्वी आपल्या ह्याच्यात होतं की आपल्या एरियात राहणारी लोक म्हणजे तो दुकानदार असो कोणी ते आपुलकी असायची. आता इनडिफरन्स यायला लागला. म्हणजे आपण काम असेल त्याशिवाय ट्रान्झॅक्शनल रिलेशनशिप्स झालेले आहेत. तर हे न करता आपण जर प्रत्येकाने असा आपुलकी आणि ओनरशिप आत्ताच्या ह्याच्यात पण मी वाईट असं वाटायचं की मला जमत नाहीये. दोनदा मी रेझिग्नेशनचे पेपर्स सुद्धा तयार केले होते. पण मुलांना सांभाळून, घर सांभाळून, नोकरी करणं, पोस्टिंग जाणं खूप जड जायचं. त्यावेळेला ते रिटायर जेव्हा झाले तेव्हा त्यांची लेफ्टनंट जनरलची रँक, त्यांची लेफ्टनंट जनरलची टोपी ते म्हणले मी ठेवून देतो. तू एक दिवस झालीच तर हेच तुझ्यावर घाल. तर अशी म्हटलं ठेवा, ठेवा बघूया काय होतं. आणि त्यामुळे ज्या दिवशी ते रँक लागायच्या दिवशी तिथे काढून आले आणि त्यांनीच ते म्हणजे मला पिपिंगचं हे केलं आणि मग मी त्यांना एक स्मार्ट सल्यूट दिला कारण ते तसे सीनियर होते मला आणि थँक यू म्हटलं बिकॉज वी ग्रू टुगेदर विदाउट ग्रोइंग अपार्ट एंड वी डिड इट. हम जानते हैं कि हमारा जो दुश्मन होता है वो एक इंसान होता है और तब जो है हमारी सेना आगे जाती है और डॉक्टर उसे अपना खंधा देके पीछे पीछे चलते हैं उनकी देखभाल करने के लिए. इस बार का शत्रु जो है एक कीटाणु है लेकिन शत्रु शत्रु होता है और हम जो है सिर्फ डॉक्टर नहीं है, हम एक योद्धा भी है. तो आगे हम रहेंगे और मुझे यही उम्मीद है कि ये तीनों चीफ्स मुझे अपना साथ देंगे ताकि हम इसको जीत पाएंगे. और इसका नाम मैं देती हूँ ऑपरेशन कोजीत. इससे हम कोऑपरेशन से जीत करेंगे और कोविड पे जीत करेंगे. मला जेव्हा अवॉर्ड मिळाला मी नेहमी जाऊन आपल्या टीम बरोबर म्हटलं की हा तुमच्या सगळ्यांचा रेकग्निशन आहे. कोणतरी एक पुढे असतो, एक धोनी असतो, एक विराट कोहली असतो, पण त्याच्या मागे अख्खा देशाचा हे असतो तसंच असतं. आणि वेलनेस इज नॉट अबाउट पॅथी. सगळ्या पॅथीज आहेत फक्त एम्पथी आणि सिम्पथी गेलेली आहे. तर त्यामुळे सगळ्या पॅथीजना एकत्र घेऊन काम करायला ते करतोय. आणि हा कोट केला होता न्यूट गिंग्रिचचा, परसिव्हिअरन्स इज द हार्ड वर्क यू डू आफ्टर यू गेट टायर्ड ऑफ डुईंग द हार्ड वर्क यू ऑलरेडी डिड. गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् श्रीमहागणपतये नमः। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रयवतु। ॐ श्रीवाग्देव्यै नमः। शिव नमस्कार मंडळी. शेफील्ड मराठी सांस्कृतिक मंडळाच्या
नवदुर्गा पॉडकास्ट मालिकेच्या दुसऱ्या पर्वात आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या समाजातील विविध क्षेत्रात एक विलक्षण कामगिरी करून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा हा गौरव आहे, सन्मान आहे. जेव्हा कात्यायनी स्वरूपात आदिशक्तीने महिषासुराचा वध केला, तेव्हा तिचे दशभुज स्वरूप पाहून तो असुर देखील गहिवरून गेला. आपल्या स्वप्नात येऊन आपल्या विनाशाचा दृष्टांत देणारी हीच ती भगवती, याची त्याला साक्ष पडली. शरीरातून प्राण जातानाही देवीच्या प्रत्येक हातातील शस्त्र त्याला स्पष्ट दिसले व तिची सर्वात्मिकता, सर्व शक्ती समन्वित स्वरूपच अंतिम सत्य आहे याची त्याला जाणीव झाली. आदिशक्तीच्या या स्वरूपात शंख, चक्र, गदा, त्रिशूल, खड्ग, पाश, परशु, कमंडलू, वज्र व बाण ही अस्त्रे व वस्तू आहेत. त्या प्रत्येक अस्त्र व वस्तूचा ते गर्भितार्थ नक्कीच आहेत. पण त्यामध्ये एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे बहुविधता. आजच्या आपल्या पाहुण्या देखील अशाच बहुविध व बहुआयामी आहेत. सीबीएसई बोर्ड मधनं प्रथम क्रमांक व तेथून एएफएमसी मध्ये त्यांचा प्रवेश. पुणे विद्यापीठातून एमबीबीएसच्या तिन्ही फेजेसमध्ये प्रथम क्रमांक, राष्ट्रपती कडून सुवर्ण पदक विजेत्या आणि आपल्या सेवेसाठी अतिशय सन्मानाचे असणारे खरं तर विशिष्ट, अतिविशिष्ट व परमविशिष्ट पुरस्काराने सन्मानित रिटायर्ड लेफ्टनंट जनरल व सध्याच्या MUHS विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर या आहेत. माधुरीजी, आपल्या नवदुर्गा पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत. नमस्कार. अ, खरं तर पॉडकास्टची सुरुवात करताना आपलं हे बघून मला आपले काही श्लोक आठवत आहेत, ते म्हणून पुन्हा एक सुरुवात करतो. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर आपला सीव्ही खरं वाचला तर तेच एक मोठं पॉडकास्ट होऊन जाईल. पण तरी सुद्धा लहानपणीपासनं आत्तापर्यंत लेफ्टनंट जनरल आणि लेफ्टनंट जनरल मधनं या सरमधनं डॉक्टर माधुरी कानिटकर हा प्रवास आपला कसा झाला हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. थोडक्यात सांगते. मी पण एक अगदी मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन परिवार कुटुंबातली मुलगी होते. फक्त फरक एवढाच होता की आजी-आजोबा सुद्धा देशासाठी स्वातंत्र्य याच्यातलं म्हणजे आणि जन्मभर डॉक्टर असून दोघांनी खादीचे कपडे वापरले, दागिने वापरले नाहीत आणि आम्हाला असे संस्कार लहानपणी खूप शिकायला मिळाले. त्यामुळे आजीचा माझ्यावर खूप परिणाम झाला होता. ती एक अनाथ विधवा बालविधवा आणि अनाथ अशी मुलगी होती, जी कर्वे शिक्षण संस्थामध्ये शिकून पुढे डॉक्टर झाली. तिचा आदर्श घरात डोळ्यासमोर होता आणि आईनी तो पुढे आमच्यासमोर ठेवून आम्ही 3 बहिणी होतो. आम्हाला असंच काही शिकवत गेली आणि त्याच ह्याच्यात म्हणजे यश जरी अभ्यासात मिळवलं, तरी वडिलांचाही आदर्श असायचा, की तुम्ही म्हणजे 99 मार्क आले, ते म्हणजे 1 मार्क गेला कुठे ह्याच्यावर विचार कर. अजून एक्सेलन्ससाठी तू प्रयत्न कर. असा हा म्हणजे संस्कृती घडली गेली. संध्याकाळी घरी यायचं, नमस्कार करायचा, श्लोक म्हणायचे, पाढे म्हणायचे. हे घरगुती संस्कार फार चांगले गेले. फक्त त्याच्यात थोडासा फरक असा झाला, की त्याच ह्याच्यामध्ये जेव्हा सैन्याच्या म्हणजे मी बीजे मेडिकल कॉलेजमध्ये पण ॲडमिशन मिळाली होती आणि एफ-एम-सीमध्ये तेव्हा थोडासा वडिलांचा विरोध झाला, की आपल्याला मिलिटरीचं आपलं काहीच माहिती नाही आणि तू कशाला तिथे बॉन्ड करून जातीयेस. तर तेव्हा त्यांचंच मी पुढे हे केलं, की तुम्ही जेव्हा मनासारखं केलं आणि आजीनी तिच्यासारखं आणि आम्हाला नेहमी तसं तुम्ही वाढवलेलं आहे, तर आज तुम्ही मला नाही का म्हणतात आणि आजीनी मला खूप साथ दिला. ते म्हणले ती वडिलांना म्हणली, की "तिला जर इच्छा आहे, तर तू का नाही करतोयस तिला? जाऊ दे." आणि त्यामुळे ते मिलिटरीत गेले आणि पुढे मग त्याची जवळ-जवळ 40 वर्ष ती नोकरी केली. त्यामुळे जे मूळ गुण म्हणजे जे संस्कार घडले होते, ते अशा वातावरणात सैन्यात ती वर्दी घालून जो गर्व अजून आपल्या देशासाठी किंवा असा वाटला, तो वाढतच गेला. त्यामुळे मग बाकी सगळे प्रश्न मध्ये आलेले, की हे कसं होईल, ते कसं होईल, तेव्हा दरवेळेला स्वतःलाच आठवण करून द्यायचे, की मीच मागून घेतलेला हा कठीण रस्ता आहे ना, मग आता मागे का पडतेस? असं आणि देवाच्या कृपेनी साथीदारही असाच सापडला. तोही पहिल्यांदाच मिलिटरीत आला. प्रेसिडेंट्स गोल्ड मेडल एनडीएतनं झालेला आणि तो पण पुण्याचाच म्हणजे सैनिक स्कूल साताऱ्यात शिकलेला. असं ते आमच्या लक्षात आलं, की दोघांचे
जरी तो आर्मर्ड कोर आणि ह्यात आणि मी डॉक्टर, तरी हे बेसिक व्हॅल्यू सिस्टम जी होती ती दोघांची एक होती आणि ते एकमेकांना साथ देऊन रस्ता काढत गेलो, शोधत गेलो आणि कशी 40 वर्ष संपली हे खरं कळलंच नाही. गिरीश भाऊ? बऱ्याच आमच्यासारख्या डॉक्टरांना अशी इच्छा असते, की बुवा AFMC मध्ये जावं. काही-काही लोकं ते यशस्वी होतात. पण मला नेहमी कुतूहल असायचं, की AFMC मधून बाहेर पडणाऱ्या डॉक्टरांना आणि त्याच्यानंतरच्या करिअरमध्ये आणि नॉन AFMCच्या करिअरमध्ये काय फरक असतो आणि AFMCचा अनुभव वेगळा कशा-कशा पद्धतीने आहे? कारण नॉर्मली आम्हा सगळ्यांना अनुभव सारखाच असतो. पण हो. AFMC विषयी लोकांना एक कुतूहल असतं, एक अप्रूप असतं, एक प्रकारचं सन्मान असतो, की AFMC परीक्षा क्रॅक करणं काही सोपं नाहीये. त्याच्यामुळे मला खरोखरच कुतूहल आहे, की AFMC वेगळं कसं आहे इतरांपेक्षा? काय एवढं त्याच्यामध्ये वेगळं आहे? आय थिंक बेसिक ह्या मी प्रश्न कदाचित कुलगुरू व्हायच्या आधी इतकं उत्तर देऊ शकले नसते, कारण कंपॅरिझन नव्हतं. पण आता जेव्हा माझ्याकडे 50 मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्रातले सगळे अफिलिएटेड आहे आणि मी जाऊन बघते आणि परवाच माझं भाषण झालं नॅशनल मेडिकल काउन्सिलकडे आणि मला जे फरक जाणवला, तो म्हणजे 2-3 जे सांगते उदाहरण देऊन. आता वर्ध्याला जे सेवाग्राममध्ये मेडिकल कॉलेज आहे किंवा पॉंडिचेरीमध्ये जिपमरचं कॉलेज आहे किंवा AFMC आहे. ह्याच्यात एक व्हॅल्यू सिस्टम आहे सुरुवातीपासनं आणि ती कल्चरल जे कनेक्टेडनेस म्हणा किंवा एक ध्येय आपल्याला लहान वयातच दाखवलं जातं आणि ते हा फरक आहे, की कॉलेजमध्ये फक्त डिग्री न घेता तुम्ही काही फिलॉसॉफिकल किंवा एक सिस्टम एक्सेप्ट करता. तर AFMC मध्ये तसंच एक गुरुकुल सारखं वातावरण आहे, जिथे सगळी जितकी आम्ही 100 आमच्या वेळेला 100 मुलं, 20 मुली असायच्या. आज ती 105 मुलं आणि 30 मुली आहेत. तर हे सगळी जणं त्याच वातावरणात 24 तास राहतात. आणि तुमचे मेंटर्स, तुमचे टीचर्स हे फक्त येऊन वर्गात न शिकवता कारण आपल्या संस्कृतमध्ये पण म्हटलं जातं, की आपलं फक्त 25% शिक्षण हे वर्गात होतं. 25% जे आहे ते आपल्या पियर्सकडनं होतं. 25% की इतरांकडनं ह्याच्याकडनं आणि लास्ट इज एक्सपिरियन्स आपण 25% आणतो. तर हे 100% जे ऑलराउंड डेव्हलपमेंट आहे, हे AFMCचं वातावरण असतं आणि तिथे आपल्याला म्हणजे आमच्या सीनियर लोकांचा किंवा अल्युमनाय असोसिएशन ह्यांच्याबरोबर पण खूप कनेक्टेडनेस असतो. तर हा फरक मला वाटतं त्यांनी एक डिसिप्लिन, एक टर्नआउट, एक नॅशनल मिशन किंवा ते कमिशनिंग सेरेमनी पासिंग आउट होताना जे आपल्या मनावर बदल येतो, तो मी दुसऱ्या कॉलेजेसमध्ये पाहत नाही. आणि म्हणून मी NMCला सांगितलं, की आपण कॉलेजवर सोडूया. की तुमचं ध्येय काय? तुमचा उद्देश काय? तुमचं व्हिजन आणि मिशन काय? तुम्ही एक फिलॉसॉफी घेऊन कॉलेजमध्ये शिकवा. फक्त डॉक्टर न घडवता तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी वेगळं एखादा व्हिच इज लोकली रेलेव्हंट, कल्चरली रूटेड असा काही उद्देश घेऊन काही का असेना, तर तसं मला वाटतं हा एक फरक खूप इम्पॉर्टंट आहे. एवढी एवढी आता मेडिकल कॉलेजेस निघालेली आहेत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये तर केवढी सारी आहेत. आणि आम्ही इथे आल्यानंतर मला काही-काही गोष्टी ज्या आढळल्या, त्या खरं म्हटलं तर मला तिथे आढळायला हव्या होत्या. आपण माइंडफुलनेस मी माइंडफुलनेस तिथे अटेंड केलं, तर मी म्हणलं, "हे आमची आई मला 20 वर्षापूर्वी हेच सांगत होती." त्याच्याकरता मी इथे येऊन त्याचं बॅजिंग करून शिकणं, हे म्हणजे आपण काहीतरी तिथे न शिकता किंवा जे शिकतो त्याला न महत्त्व देता, परदेशी लोकं जे म्हणतात ते महत्त्वाचं आणि ते चांगलं, म्हणून आपण त्याचं एवढं अप्रूप मानतो आणि एवढं गोजावारा करतो. तर तुम्ही जे म्हटलात ते खरं आहे, की कल्चरल रूटेडनेस इज व्हेरी इम्पोर्टंट. तर
अशा परिस्थितीमध्ये आता सध्या काय-काय बदल अपेक्षित आहेत? कारण हा फार मोठा म्हणजे फार इंटरेस्टिंग आणि फार मोठा विषय आहे. पण आय एम रिअली कीन टू नो की भविष्यात येणारे डॉक्टर्स कसे वेगळे असतील आमच्या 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 तुलनेने? अ, त्यांना फरक जर पाहिजे तर ह्या गोष्टी आपल्याला कॉलेजमध्ये शिकवाव्या लागतील. कारण सगळ्यांना चान्स नसतो. मी म्हटलं ना, की जसं लहानपणी घरात पहिले संस्कार हे घरात घडतात. पण सगळ्यांचं नशीब तेवढं नसतं. काहींना मिळतो, काहींना नाही मिळत. पण पुन्हा एकदा संधी येते अडॉलसंट पिरियड आणि आपण अडॉलसंट त्यावेळेला पियर ग्रुप आणि ह्याचं इम्प्रेशनेबल एज असतो. आणि त्या ह्याच्यात आपण कल्चरली, कॉन्टेक्स्च्युअली त्यांना रेलेव्हंट ठेवणं हे फार गरजेचं आहे. आणि हा फक्त नॅशनल लेव्हलवर एक फिलॉसॉफी म्हणून आणून बदलणार नाही. तर प्रत्येक जणाला त्याच्यात भाग घ्यावा लागेल. आणि कारण पूर्वी तशी संधी कारण आपलं एज्युकेशन सिस्टमच अशी होती, विच वॉज टू क्रिएट मास प्रोडक्शन ऑफ क्लर्क्स. म्हणजे आपण जे म्हणतो ना, जसं ब्रिटिश काळात जसं होतं, की त्यांनी आपले एज्युकेशन सिस्टम तसा बनवला, की क्विक प्रोडक्शन फार तुम्ही विचार न करा. त्यामुळे आपली जी संस्कृती होती ती हळू-हळू गेली आणि आपल्याला आपलं ते वाईट आणि बाहेरचं आणि देशात तशी परिस्थिती नव्हती. पण आता हळू-हळू जे यंगर जनरेशन आहे, ते वेगळं आहे. आणि मी स्वतः जेव्हा इंटरॅक्ट करते, तेव्हा त्यांच्यात एक स्फूर्ती बघते, त्यांच्यात एक फ्युचर बघते. तर त्याची जर आपण करेक्ट वापर केला नाही आणि त्यांच्यापर्यंत हे जे आहे ते चांगलं आहे, त्याची तुम्ही जाणीव करून ते पुढे वाढवा. आपण त्यांना एक नॅशनल प्राईड आपल्या मला जे फरक आणि मी पण खूप बाहेर देशात पण जाते. म्हणजे एक छोटासा राज्य इस्रायल सारखं तिथे प्रत्येक जणाला इतका गर्व वाटतो व्हेन दे टॉक ऑफ देअर कंट्री. पण द एव्हरेज पर्सन आपल्या देशात त्याचं म्हणजे आयडिया ऑफ इंटेग्रिटी और नॅशनलिझम इज की 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला झेंडा वर केला की एखादा आपण म्हणजे सल्यूट केला आणि ते आपण झेंडा वंदनासाठी गेलो. तर तसं न असून प्रत्येकाने आपण काय करता येईल ही जाणीव घालून देणं ही रिस्पॉन्सिबिलिटी प्रत्येक टीचरची आहे, प्रत्येक नागरिकाची आहे. आणि तुम्ही जे करताय हे पण फार उत्कृष्ट आहे, की जर आपण यूथकडे आपण नवीन तऱ्हेने कारण त्यांना लेक्चर देऊन हे फरक होणार नाही. पण जेव्हा तुमच्यासारखी लोकं आता विद्यापीठात सुद्धा खूप लोकांनी संबंध केलेत, की आम्हाला काही मग मी म्हणते, की तुमचं ओरिजिनल कॉलेज त्याच्यासाठी तुम्ही मी तुम्हाला व्हिजिटिंग याचं स्टेटस देते. हळू-हळू हा बदल येईल आणि ह्यानी आपली पुढची पिढी वाढेल. आणि दुसरं आहे, की आपण आता करेक्ट ह्याच्यावर कारण आपलं पॉलिटिकल हे पण असा विजन आहे, की आपल्या देशाला विश्वगुरु हे समजायचं, लोकांनी समजावं. आणि आपल्याला एक प्राईड यायला लागलाय हळू जसं बाहेर देशातले असो, डायस्पोरा सगळे एकत्र होऊन आपल्या देशासाठी काहीतरी करू इच्छितात. तर त्यावेळेला आपल्याला ह्याची संधी वापरून हे आपण पुढे घेऊन जाऊ आणि मला असं वाटतं, की ॲज अ हेल्थ केअर आणि तुम्ही सगळे बायो इन्फॉर्मॅटिक्स हेल्थ बॅकग्राऊंडचे आहात. तर त्याच्यात हे अजून गरज आहे. कारण आपण जर होलिस्टिक अप्रोच टू हेल्थ आपल्याकडे अजूनही देशात डॉक्टर म्हणजे जेव्हा कोणी आजारी पडेल, तेव्हा त्यांनी त्याच्याकडे जायचं आणि त्यांनी मग आता ट्रस्टचं हे गेलेलं आहे. त्यामुळे त्या डॉक्टरनी आपल्याला कसं लुबाडायचं आणि तो कसा आणि आपण 4 ठिकाणी त्याचं ओपिनियन ट्रस्टनं हे गेलेलं आहे. तर ते परत आणायला हा जो मी मी त्याला म्हणते म्हणजे माझा एक टॉक आहे. प्रेझेंटिंग कंप्लेंट्समध्ये मी सांगते, की द मेडिकल प्रोफेशन हॅज बिकम सिक. आणि मेडिकल प्रोफेशन आजारी झालेले त्याचा उपचार कोण करणार? तर सगळे आणि इट इज नॉट सिंगल. म्हणजे समाजात फरक आलेला आहे, डॉक्टरांमध्ये फरक आलेला आहे, मेडिकल कॉलेजमध्ये इथॉस गेलेला आहे. तर इट्स अ मल्टी सिस्टम डिसऑर्डर. आणि त्यामुळे आपल्याला मल्टीप्रॉंग अटॅक आणि ह्या चॅलेंजनी मी कुलगुरूचा म्हणजे हा जो अपॉर्च्युनिटी मिळाली मी त्याला आणि ती चॅलेंज मी का घेतलं, की कुठेतरी म्हणजे असं वाईट होतंय सगळे, पण आपण यंगर जनरेशनला एक संधी कुठे देतोय? त्यांना बदलायला त्यांना हवं असेल तरी आपण त्यांच्यासाठी काय करतोय?
असा मनापासून विचार असल्यामुळे मी हे पद स्वीकारलं आणि तेव्हापासनं मी जेव्हा हे 4 वर्ष संपवीन, तेव्हा अगदी म्हणजे मला गर्व वाटेल म्हणायला, की 40 वर्ष जे मी मिलिटरीत केलं त्याच्यापेक्षा जास्त मी करू शकले या 4 वर्षात विद्यापीठात येऊन. तर असं म्हणून मला असं वाटतं, की प्रत्येक जणांनी ह्या एज्युकेशन सिस्टम थोडासा आणि मी म्हणते, की सिंपल हिशोब, की आपण म्हणतो इथे इंडियामध्ये 80% इज रुरल, 20% इज अर्बन. 20% कॅन अफोर्ड हेल्थ केअर, 80% कॅनॉट अफोर्ड हेल्थ केअर. म्हणजे अशा सगळ्यामध्ये परेटो प्रिन्सिपल ऑफ 80-20 सगळीकडे जाणीव आहे. तर आपल्याला जर फरक करायचा असेल तर फार काही नाही. ते 20% मधले जे जसे तुम्ही मी आहोत, त्यांनी फक्त 5 लोकांना थोडासा फरक करायचा, की तो 100% होऊन जाईल. असं असं वाटलं, की एवढे करोडो लोकांचं तर आपल्याला करता येत नाही. पण मी 5 लोकांसाठी काय करतो किंवा करते, असं जर प्रत्येकाने विचार केला, तर हळू खूप बदल येईल. ह्याची मला खात्री आहे. हे म्हणतात ना, की वन्स अन आर्मी ऑफिसर ऑल्वेज अन आर्मी ऑफिसर. तुम्ही तोच इथास तुम्ही इकडे इम्प्लिमेंट करता आणि ते खूप गरजेचं आहे. अर्चनाताई? अ, नमस्कार. आपल्याकडे जसं म्हणतात, की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचं योगदान असतं आणि इथे तुमच्या बाबतीत मला वाटतं ते थोडंसं तुमच्या आजीच्या बाबतीत खरं आहे अर्थातच. कारण जेव्हा तुमच्या वडिलांनी तुला ए-एफ-एम-सीला कशाला जायचं आहे म्हटल्यानंतर आजीनी तो ॲक्चुअली सपोर्ट तुम्हाला दिला. तर त्यामुळे एका बाईच्या मागे एक दुसरी बाई उभी राहिली, हे फार कौतुकास्पद आणि आश्चर्याची गोष्ट आहे. पण कुठल्याही बाईला भरारी मारण्यासाठी आणि करियर करण्यासाठी तुम्ही कुठल्याही बॅकग्राऊंडमधला असलात, तरी थोडासा सपोर्ट हा लागतोच घरनं. आणि त्यामुळे जसा तुम्हाला सुरुवातीला आजीकडनं मिळाला आणि नॅचरली तुमच्या वडिलांनी तो पुढे उचलून धरला, तर तसा पुढे तुम्हाला कसा सपोर्ट मिळाला? म्हणजे समाज, कलीग, तुमचे सासर, अ, मुलं, पतिदेव असं या सगळ्यांमधनं कसा सपोर्ट मिळाला? आणि त्याच्यातनं आमच्यासारख्या करियर करू इच्छिणाऱ्या बायकांना काय शिकता येईल? आय थिंक हा पण खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. कारण स्पेशली आजकालच्या यंगर पिढीसमोर हा प्रश्न जिथे दोघंही नोकरी करत असतात, तर त्याच्यात त्यांना मी सगळ्यांना सांगते, की मॅरेज आणि पार्टनरशिप इज नॉट अन इन्स्टंट कॉफी. यू हॅव टू नर्चर इट, यू हॅव टू बीट इट नाईसली अँड व्हिप इट अप टू गेट इट इंटू आणि त्याच्यात दोघांनी इक्वल कॉन्ट्रिब्युशन करावं लागतं. आणि ते सुद्धा तुम्ही जर बघितलं, आपल्या संस्कृतीत जोडपं किंवा स्त्री-पुरुष हे समान समान प्लॅटफॉर्मवर लेव्हलवर असायचे. कुठलीही पूजा एकट्याने कोणी करायची नाही. बायको नसेल किंवा नवरा तर सुपारी ठेवावी लागायची. एका दाम्पत्याशिवाय किंवा सरळ सत्यनारायण पूजा केल्या तरी दाम्पत्याला जेवायला बोलवायचं. इक्वल प्रपोर्शनमध्ये होतं. ते हळू कुठेतरी जायला लागलं. पण आजच्या ह्याच्यात हे फार गरजेचं आहे, जिथे मुली खूप लवकर शिकून पुढे येतायत. पण त्या मानाने मुलांना आपण लिबरेट केलेलं नाहीये. तर त्यामुळे मी म्हणते व्हेनेव्हर दे टॉक ऑफ वुमन्स लिबरेशन मी म्हणते द वुमन इज नाऊ गेटिंग मोर अँड मोर फास्टर लिबरेटेड, द मेन हॅव टू बी लिबरेटेड. पण मला सौभाग्य असं होतं, की माझे मिस्टर जे ते 3 भाऊ होते. पण आणि आम्ही 3 बहिणी आमच्या घरात. तर बहुतेक जसं माझ्या वडिलांनी आम्हाला तिघींना म्हणजे ते म्हणायचे, की लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा आणि अर्थात दुर्गा कोण आहे ते तुम्हाला समजेलच. तर असे माझ्या 3 देवी या घरात आई त्या 3 देवी आम्हाला म्हणायची. तसंच माझ्या सासूबाई ज्या होत्या ना, त्यांच्या तिन्ही मुलंच घरी असल्यामुळे त्यांना आधीपासनं घरातली कामं म्हणा, आईची मदत करणं किंवा हे जे संस्कार घडवले ना, त्यामुळे मला खूप फायदा झाला. आणि जेव्हा पण कठीण व्हायचं, कारण आम्हाला आता 36 वर्ष आम्ही दोघं सर्व्हिसमध्ये होतो आणि मिलिटरीची नोकरी अशी होती ते आर्मर्ड कोर त्यामुळे बॉर्डर्सवर मी पिडियाट्रिशियन त्यामुळे नेहमी मिलिटरी हॉस्पिटल्स आणि नेफ्रॉलॉजिस्ट म्हणून लार्जर सिटीजमध्ये. त्यामुळे आम्हाला एकत्र येणं फार कठीण होतं आणि त्याच्यात 24 वर्ष आमची अपार्ट गेली. 36 वर्षापैकी 24 वर्ष मी एक ठिकाणी आणि ते एक ठिकाणी असं होत राहिलं. फक्त 12 वर्ष आम्हाला टोटल एका घरात राहायचं संधी मिळाली. तर ह्याच्यात दोघांनी एकमेकांना समजून घेणं आणि दोघांनी एकमेकांच्या करिअरसाठी सपोर्ट करणं हे फार गरजेचं होतं. त्यामुळे आणि मला खूप आनंद होतोय. आता सुद्धा
त्याच्यावर मी घरी जेवायला आले की घरूनच बसली आहे पॉडकास्टसाठी. तर मिस्टरना म्हटलं मला कॉम्प्युटर द्या आणि ते त्यांचं पुस्तक लिहित होते. तर ते एक पुस्तक त्यांनी पूर्ण केलंय आणि डिसेंबरच्या नंतर ते पब्लिकेशनला जाते पेंग्विन याच्याबरोबर. कॉलिंग ग्रोइंग टुगेदर विदाउट ग्रोइंग अपार्ट. आय थिंक दॅट इज द क्रक्स, की तुम्ही दोघंही वर्क आम्ही पहिलं आणि ओन्ली कपल जे दोघंही लेफ्टनंट जनरल्स म्हणून रिटायर झालो. तर कसं म्हणजे आमचं इट वॉज जस्ट अ थॉट प्रोसेस, की लोकांनी आम्हाला सांगितलं, की तुम्ही कसं मॅनेज केलं ह्याची गोष्ट आम्हाला ऐकायची आहे. तर ते प्रत्येक चॅप्टरमध्ये की कुठे कधी कोणी माघार घेतला आणि कोणी कोणी कोणाला कसं सपोर्ट केलं हे. तर एक तर त्यांचा मला खूप आधार मिळाला. दुसरं सेम की मुलांनी म्हणजे त्यांना खूप ह्याच्यात त्रास पण त्यांचाही आधार मिळाला आणि आई-वडील आणि सासू-सासरे हे दोघंही म्हणजे अगदी कधीही म्हणजे कुठेतरी पठाणकोटला आहे, कधी राजस्थानमध्ये, कधी रांचीमध्ये आहे. तर तिथे एकटी असली आणि मला त्रास व्हायला काही प्रॉब्लेम किंवा मुलं लहान होती, तेव्हा कोणीतरी हाकेला यायचे. तर त्यांनी आपल्याला आणि त्यांनी बहुतेक चांगली संस्कारही माझ्या मुलांवर घडू शकले. कारण आज तेही दोघं इतके इंडिपेंडंट असं असून सुद्धा ते करू शकले. तर त्यांचा मला सपोर्ट म्हणजे नॉट विथ परमिशन, कारण मी त्यांना विचारून सपोर्ट नाही, पण दे एक्सेप्टेड इट अँड ग्रू विथ अलोंग विथ दॅट. तर हा पण एक इम्पॉर्टंट होता. आणि त्याच्या व्यतिरिक्त मी नेहमी म्हणते, की मला माझ्या मिलिटरीचं एक कल्चर जे असतं, जिथे जातो आपलं सगळी कलीग्स आपले एक कुटुंब म्हणून एक ओनरशिप येते. आणि असे काही बरेच सिच्युएशन्स होते. एकदा तर पठाणकोटला होते, आई सीरियस होती, मिस्टर एसआरला होते, मुलगा सासूबाईंकडे होता आणि मला द्यावं लागलं. 15 दिवस मी मुलीला माझ्या कलीग पिडियाट्रिशियनच्या घरी सोडून आणि ते म्हणले, "तू काळजी सुद्धा करू नको." आणि ती केवळ 5 वर्षाची होती. लहान मुलीला कोणी असं कोण ठेवून घेईल? पण मी सोडून येऊ शकले. पण असा जो आमचा एक ओनरशिप आणि सपोर्ट सिस्टम तयार होतो मिलिटरीत, हा खूप गरजेचा आहे. आणि पूर्वी आपल्या ह्याच्यात होतं, की आपल्या एरियात राहणारी लोकं म्हणजे तो दुकानदार असो, कोणी एक आपुलकी असायची. आता इनडिफरन्स यायला लागलाय. म्हणजे आपण काम असेल त्याशिवाय ट्रान्झॅक्शनल रिलेशनशिप्स झालेले आहेत. तर हे न करता आपण जर प्रत्येकाने असा आपुलकी आणि आय ओनरशिप थिंक आत्ताच्या ह्याच्यात वाईट पद्धत ऐकू नाही आलं मला. नाही, थोडंसं क्रॉस झालं कारण माझं इंटरनेट जरा प्ले अप करतंय काय कळत नाहीये मला. पण म्हणजे तुम्ही आत्ता जे उदाहरण दिलंत, की पूर्वी आपण खूप लोकांवरती विश्वासाने गोष्टी सोपवून जायचो. मग आपली मुलं असो किंवा संपत्ती असो. आणि आता तसं सहजासहजी कोणावरती विश्वास ठेवणं हे फार अवघड झालेलं आहे. कारण जग इतकं बदललेलं आहे आणि लोकांच्या टेंडन्सीज इतक्या बदललेल्या आहेत, की असं सहजासहजी कोणावरती विश्वास ठेवणं हे फार मुश्कील आहे आता. म्हणजे आता इथे तर मुळात ॲक्चुअली एक असं चाइल्ड माइंडरकडे जरी जायचं असेल, तर त्या चाइल्ड माइंडरचे सुद्धा त्यांचे सगळे हे क्रिमिनल ब्युरो इन्व्हेस्टिगेशन्स आणि हे अशा सगळ्या गोष्टी होतात आणि ते सर्टिफाय झाल्याशिवाय तुम्ही चाइल्ड माइंडरकडे तुमच्या मुलाला सोडू पण शकत नाहीत त्यांच्याकडे ते सर्टिफिकेशन असल्याशिवाय. आय थिंक दॅट इज व्हेरी, व्हेरी इम्पॉर्टंट दॅट आपल्या लोकांमध्ये हाऊ कॅन वी क्रिएट सपोर्ट सिस्टम. आणि मी पाहिलं यूकेमध्ये, यूएसमध्ये महाराष्ट्र मंडळ किंवा अ, अ, काय दुसरं मी पाहिलं बीएमएम बरेच म्हणजे असे हे पाहते आणि देअर इज अ सिस्टम. कारण मी जेव्हा माझ्या मुलीचे सासू-सासरे यूएसमध्ये मिशिगनमध्ये राहतात. तर मी त्यांना व्हिजिट करायला गेले आणि तिथले सगळे एकत्र आले आणि आम्ही एकत्र आणि ॲक्चुअली आय वाज सो इम्प्रेस्ड, की अजून जरी भारतात गेलं असेल इथे सगळे आणि पॉटलक होतं डिनर आणि प्रत्येकाने एक डिश बनवून आणली होती आणि आम्ही जवळ-जवळ 30-40 जण सगळे एकत्र एकाच्या घरी जमलो आणि अत्यंत आनंद. त्यामुळे हे व्हॅल्यू सिस्टम्स आपल्यालाच राखावे लागतील. आपल्या ह्या अ, एकूण अनुभवाबद्दल एक मोठा हायलाइट आहे, जो मी तुम्हाला मुद्दामून विचारतोय. तुमच्या खांद्यावरचं जेव्हा तुमचं प्रमोशन झालं रँकचं, तेव्हा
चार चांद लावले गेले. त्याबद्दल आम्हाला काय होतं ते आणि नेमकं कोणी केलं ते हे नक्की सांगा. मुद्दामून सांगा. कारण आमच्या म्हणजे जेव्हा पण मी असं वाटायचं की मला जमत नाहीये. दोनदा मी रेझिग्नेशनचे पेपर्स सुद्धा तयार केले होते. पण मुलांना सांभाळून, घर सांभाळून, नोकरी करणं, पोस्टिंग जाणं खूप जड जायचं आणि अर्चताने सांगितलं मुलीला पेटिट माल एपिलेप्सी डायग्नोज झाली आणि सगळ्यातनं ते असं वाटायचं की आपण हे कशासाठी करतोय? सोडून देऊया. तर त्यावेळेला दरवेळेला मिस्टरांनी म्हणून ते पुस्तकाचं नाव तसं. ते म्हणले, "नाही, तू सोडू नकोस. कारण तू सोडून एक ठिकाणी स्थायिक झालीस तर तर मग आपण एकत्र कधीच." आता देअर इज अ होप की पुढचं पोस्टिंग आपल्याला एकत्र मिळेल. तू सोडलंस तर शक्यच नाही होणार. आणि सोडून माझ्याबरोबर फिरलीस, तर तुझं इतकं ब्रिलियंट अकॅडमिक परफॉर्मन्स जो आहे, तर तो वाया जाईल. तो लोकांपर्यंत त्याचा उपयोग होणार नाही. तर लेट अस ग्रो टुगेदर विदाउट ग्रोइंग अपार्ट आणि बी अ सपोर्ट सिस्टम. असं त्यांनी हा शब्द मला कॉइन करून दिला होता आणि तसा होत राहिला. तर त्यामुळे ज्या दिवशी ते रिटायर झाले, आधी ते मला 4 वर्ष सीनियर होते आणि लेफ्टनंट जनरल झाले होते तेव्हा मी अजून ब्रिगेडियर आणि त्याच्यानंतर मेजर जनरल जस्ट झाले होते. तर त्यावेळेला ते रिटायर जेव्हा झाले तेव्हा त्यांची लेफ्टनंट जनरलची रँक, त्यांची लेफ्टनंट जनरलची टोपी ते म्हणले, "मी ठेवून देतो. तू एक दिवस झालीस तर हेच तुझ्यावर घालीन." तर अशी म्हटलं, "ठेवा, ठेवा. बघूया काय होतंय." आणि त्यामुळे ज्या दिवशी ते रँक लागायच्या दिवशी अ, ते काढून आले आणि त्यांनीच ते म्हणजे मला पिपिंगचं हे केलं आणि मग मी त्यांना एक स्मार्ट सल्यूट दिला कारण ते तसे सीनियर होते मला आणि थँक यू म्हटलं बिकॉज वी ग्रू टुगेदर विदाउट ग्रोइंग अपार्ट अँड वी डिड इट. असं म्हणजे जे मी म्हणले ना, ते आय थिंक दॅट वॉज द मोस्ट टचिंग आणि एक सॅटिस्फाईंग मोमेंट ऑफ अ लाँग जर्नी स्पेंट ग्रोइंग टुगेदर विदाउट ग्रोइंग अपार्ट. हो. आय थिंक संदीप गो अहेड. का मी विचारू? मी विचारतो. तर आता कुटुंबापासनं तर हे सगळं सक्षम होतंच तुमचं, जे तुम्ही उदाहरण सांगितलंय. आता मुद्दाम मला तुमच्या ऑन फील्ड घेऊन जायचंय. तुमच्या करिअरमधले 2 खूप हे होते. एक म्हणजे कारगिल युद्ध आणि दुसरं म्हणजे कोविड. तर या दोन्ही प्रसंगांचं काय गांभीर्य होतं आणि त्याला तुम्ही आणि तुमची अख्खी टीम आता टीम आम्हाला टीम परवलीचा शब्द आहे. मला वाटतं आर्मी पार्लन्समध्ये काहीतरी वेगळा शब्द असेल तो. तर ह्या दोन्ही अनुभवांबद्दल आम्हाला काय सांगाल? दोन्ही ह्याचा माझ्या स्वतःच्या जीवनावर पण खूप त्याचा इफेक्ट झाला आणि इट वॉज अ चॅलेंज अँड अन ऑपॉर्च्युनिटी. तर कारगिलच्या युद्धाच्या वेळेला असं झालं होतं, की मी पठाणकोटमध्ये होते मुलीला घेऊन. मिस्टर हिसारमध्ये होते आणि मुलगा 10वीत गेल्यामुळे तो आजी-आजोबांकडे पुण्यात राहिला होता. त्यामुळे आमचं 4 लोकांचं कुटुंब 3 भागात वाटलं गेलं होतं. आणि सर्वात त्याचा त्रास होत होता लहान मुलीवर. कारण तिला एपिलेप्सी पण, ती मेडिकेशनवर होती आणि तिला असं वाटत होतं, की मला दादापासून दूर केलंय, मला माझ्याबरोबर वडील नाहीयेत, माझं कोणीच नाहीये आणि असं तिच्यावर खूप त्याच्यावर इफेक्ट होत होता. म्हणून आम्ही असं ठरवलं, की आपण एक फॅमिली व्हॅकेशन घेऊया. तर त्यामुळे मे महिन्यात जेव्हा सुट्ट्या लागतात, तर असं आम्ही जानेवारीपासून प्लॅन केलं होतं, की कारण मिलिटरीचं क्लिअरन्सेस घ्यावे लागतात, बुकिंग करावं लागतं आणि 4 ठिकाणी जायचं. तर आपण सगळ्यांनी पुण्यात जमायचं आणि तिकडनं बॉम्बेवरनं सिंगापोर, बँकॉक, मलेशिया असा एक ट्रिप काढायची. 15 दिवस आपण मुलांना घेऊन जाऊया, कारण सिंगापोर स्पेशली त्यांना खूप एन्जॉय करता येईल आणि एक आपल्याला एकत्र दिवस चांगले जातील. आणि हे सगळं बुकिंग केलं होतं, सगळं झालं होतं आणि मी पुढे ह्याला आले, पुण्याला मुलीला घेऊन आले. ऑलरेडी तिथे मिस्टर येणार आणि आम्ही जाणार, तेवढ्यात कारगिल युद्ध अनाउन्स केला गेला. आणि त्यामुळे जून म्हणजे त्या एक्झॅक्टली जूनच्या पिरियडमध्ये आणि म्हणजे त्यांनी त्यांचा मला फोन आला, की असं-असं होण्याची शक्यता आहे आणि पीपल आर बीइंग कॉल्ड बॅक. तर मी पुण्याला येईन कारण दिस इज आय एम रिक्वायर्ड बॅक होम. तर इट वॉज अ म्हणजे मुलांना कसं मी सांगणार आणि कसं एक्सेप्ट करणार.
असं मनावर एकदम आणि त्याचं सगळं ते बुकिंग झालंय काय म्हणजे माझ्यावर असं काही सुचेच ना. पण त्यावेळेला असं वाटलं की आणि मग न्यूज सगळी चालू होती काय चाललंय कारगिलमध्ये आणि आपल्या तेव्हा मग द सोल्जर इन मी जसं म्हणते ना की तेही मला असं वाटलं की नाही आय हॅव टू नाव टेक होल्ड फोर्ट की आता मिस्टर नाही तर मी म्हटलं तुम्ही कंटिन्यू विथ ते आर्मर्ड रेजिमेंटचे कमांडिंग होते तर त्यांना तर सगळ्यांना मोबिलाइज केलं जात होतं तर ते रेजिमेंटला घेऊन निघून गेले आणि मी नाहीतरी रिकॉल होणार होतं तर मी ठरवलं की मला रिकॉल करायच्या आधी मी परत जाते आणि मग सासू सासरे म्हटले तुला जावं लागतं तर तिथे बहुतेक काम पण खूप होईल तू मुलीला इथेच ठेव त्यामुळे मुलगी तयार झाली की सुट्टी आहे आणि दादा आणि आजी आजोबांबरोबर मला राहता येतं म्हणून दोन्ही मुलांना मी इथेच सोडून परत कारगिलला जॉईन झाले आणि पूर्ण म्हणजे नॉर्मली आमची साडीचा युनिफॉर्म होता पण वॉर सिच्युएशन मध्ये आम्ही फेटिग्स मध्ये कॉम्बॅट ड्रेस घालून घेतो त्यामुळे तिथे जाऊन मी माझे कॉम्बॅट ड्रेस तयार केले DMS बूट्स काढले आणि कुठल्याही क्षणात आणि तेव्हा मग आम्ही नन ऑफ अस आर पिडियाट्रिशियन्स वी आर जस्ट डॉक्टर्स इन द आर्मी आणि जे आपल्याला काम दिलं जातं तर यंगर पीपल वर सेंट अप फ्रंट लेडीज अँड दिस थिंग वर रनिंग द हॉस्पिटल आणि काय व्हायचं की नेक्स्ट ह्याच्यात मग तिथे ट्रेनचा स्फोट झाला मास कॅज्युअलिटी झाल्या आणि हिमाचलकडचे सगळ्या बॉडीज ज्या व्हायच्या त्या पठाणकोटला यायच्या त्यांना रिसीव्ह करणं त्यांचं पूर्ण म्हणजे इट वॉज अ टोटल डिफरंट रोल इट हॅड नथिंग टू डू विथ पिडियाट्रिक्स ऑर विजय काय पण आणि त्यावेळेला दुसरा काही विचारही नाही आला की आता म्हणजे की आपली सुट्टी गेली पैसे गेले सगळं गेलं तर इट वॉज अन ऑपॉर्च्युनिटी आणि मी म्हटलं की मी ही वर्दी भांडून घातली ती ह्या सिच्युएशन साठी आणि मग सगळं ठीक झाल्यावर मुलं म्हणजे सासू सासरे मुलीला घेऊन आले आणि म्हणजे असा हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स अँड कॉन्ट्रीब्युशन होतं ड्युरिंग कारगिल आणि बहुतेक तेच उपयोगी पडलं जसं मोठी सिनियर होत गेले की मी जेव्हा लेफ्टनंट जनरल झाले त्या क्षणी पहिल्यांदाच चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ जनरल बिपिन रावत हे पहिलेच CDS होते आणि इंडियाच्या आर्म फोर्सेस साठी CDS डिक्लेअर झाला होता आणि तेव्हा नवीन पोस्ट क्रिएट झाली होती त्यांच्याबरोबर डेप्युटी चीफ DCIDS म्हणतात इंटिग्रेटेड डिफेन्स सर्व्हिसेस मेडिकल सो इट वॉज अ लेफ्टनंट जनरल पोस्ट तर आणि माझं करिअर खूप उत्कृष्ट होतं पण त्यावेळेला असं झालं होतं की दॅट वॉज द लीस्ट ऑफ द कारण बाकी सगळे लेफ्टनंट जनरल्स वर द कमांडिंग आर लार्जेस्ट रेफरल हॉस्पिटल और म्हणजे DG आर्मी नेव्ही एअरफोर्सचे हेड्स होत होते आणि मी झाले तोपर्यंत ही पोस्ट झाली त्यामुळे मला ती तर मला माझे DG सगळे म्हणले की आम्हाला वाईट वाटतं की तुला काहीच काम नाहीये तर मी असं कधीही म्हणजे नेहमी असंच असं की तर काम माझ्याकडे चालून येतं आणि गमतीत म्हटलं होतं की मी माझ्याकडे येईल आणि मी करेन आणि असं होऊन मी ती DCIDSची जॉब म्हणजे जॉईन झाले आणि गंमत अशी आहे की मी 1 फेब्रुवारीला म्हणजे 1 फेब्रुवारी मला रँक लागली आणि विदिन नो टाइम कोविडचं हे म्हणजे ऑलरेडी केसेस यायला लागले होते पण इंडियामध्ये सुद्धा 1 महिना मी नुसतं अंडरस्टँडिंग द जॉब करून आले होते आणि तेव्हा मुलगी US वरनं आली होती तिचा व्हिसा H1चा जो स्टॅम्पिंगसाठी म्हणून मी पुण्याला आले होते मिस्टर आणि मी दोघंही पुण्याला आलो होतो आणि सडनली लॉकडाऊन अनाऊन्स झाला आणि आम्ही इथे स्टक झालो पण मला जनरल बिपिन रावत म्हणले की आय नीड यू बॅक कारण हे इंटिग्रेटेड डिफेन्सनी जे मिलिटरीला जे कॉल आली आहे ते आता ट्राय सर्व्हिसेसचं आहे आणि तू माझी मेडिकल एड आहे सो यू विल हॅव टू हँडल द होल थिंग म्हणून एअरफोर्सचं विमान पाठवलं मुलगी आणि मिस्टर राहिले पुण्यात आणि मी परत दिल्लीला गेले आणि अंडरस्टूड द सिच्युएशन मग फर्स्ट मीटिंग झाली राजनाथ सिंग होते डिफेन्स मिनिस्टर सेक्रेटरी आणि सगळे आर्मी नेव्ही एअरफोर्स चीफ आमची सगळ्यांची जी मीटिंग झाली समजून घेतलं आणि मला अजूनही आठवतंय तेव्हा सगळ्यांनी सांगितलं की किती कठीण आहे कारण आर्म फोर्सेसचे ओन चॅलेंजेस होते त्यांना लॉकडाऊन कसं करणार आपल्याला पुढे पाठवायचे लोक हॅव टू बी अवेलेबल नॉर्दर्न बॉर्डर ईस्टर्न सगळीकडनं प्रेशर्स एकत्र सांभाळायचे प्रिपेअरनेस बंद करता येत नाही तर त्यावेळेत हेल्थ केअरचं कसं करावं आपल्या मिलिटरी लोकांचं करताना सिव्हिलियन एड टू सिव्हिलियन्स कशी करायची तर तेव्हा मला आठवतं मी असा झूम कॉल होता कारण ऑलरेडी पीपल वर नॉट फेसिंग इच अदर आणि राजनाथ सिंगजी म्हणाले मला की मॅडम आपका क्या सोच है
मतलब सर यही सोच है कि अपने पंतप्रधान जी ने कहा है कि कोविड का भी एक आक्रमण हुआ है और ये भी युद्ध है, और युद्ध में कभी फौजी पीछे नहीं हटता है। तो मैं मतलब कि सर उसलिए सिर्फ यहाँ फर्क है, हम जानते हैं कि हमारा जो दुश्मन होता है वो एक इंसान होता है, और तब जो है हमारी सेना आगे जाती है और डॉक्टर उसे अपना खंधा देके पीछे पीछे चलते हैं उनकी देखभाल करने के लिए। इस बार का शत्रु जो है एक कीटाणु है, लेकिन शत्रु शत्रु होता है, और हम जो है सिर्फ डॉक्टर नहीं है, हम एक योद्धा भी है। तो आगे हम रहेंगे, और मुझे यही उम्मीद है कि ये तीनों चीफ्स मुझे अपना साथ देंगे ताकि हम इसको जीत पाएंगे। और इसका नाम मैं देती हूँ ऑपरेशन कोजीत। इससे हम कोऑपरेशन से जीत करेंगे और कोविड पे जीत करेंगे। आणि त्या दृष्टीने ट्राय सर्व्हिसेस थिंग इतका तो उत्कर्ण मला इतका म्हणजे मी कधी न केलेलं की 3 आठवड्यात DRDOने घेऊन 1000 बेडचं जम्बो उभं करणं किंवा त्याच्यासाठी जे प्रोटोकॉल्स बनवणं, म्हणजे इट वॉज अ ह्यूज चॅलेंज. पण मला असं वाटतं की मी ते केवळ माधुरी कानिटकर म्हणून करू शकले नसते. पण माझ्या मागे एक फौज उभी होती. माझ्या मागे हे जे जवळ-जवळ 35-37 वर्षाचा एक्सपिरियन्स होता, तो कामी आला आणि सगळे प्रोटोकॉल्स बनवून आम्ही एकत्र काम केलं. सो आय थिंक दॅट वॉज द स्पिरिट इन दीज टू सिच्युएशन. कोविड जेव्हा सुरू झालं, तेव्हा जगामध्ये सगळेच देश चाचपडत होते, की हे काय आहे नक्की आणि ह्याच्याशी कसा सामना केला पाहिजे. आणि म्हणजे इथेही खूप कॅज्युअल्टीज झाल्या, जगभर भरपूर कॅज्युअल्टीज झाल्या आणि अ, अ, आणि मग इथे लॉकडाऊन सुरू झालं. ते साधारण मार्च महिन्यामध्ये सुरू झालं. कोविडची पहिली केस मला वाटतं जानेवारीच्या शेवटी वगैरे त्यांनी इथे डिटेक्ट केलेली होती. हो. आणि लवकरच हे सगळंच लोण झपाट्याने जगभर पसरलं. आणि त्यामुळे कुठली राइट पॉलिसी आहे, जेव्हा तुम्हाला शत्रूची फारशी काहीच माहिती नाहीये, की हा कसा निर्माण झालेला आहे, तो कशाने मरणार आहे, त्याच्याशी सामना कसा करायचा आहे. तर ह्यामध्ये तुम्ही 3 आठवड्यामध्ये त्याची पॉलिसी तयार करण्यामागे काय-काय गोष्टी तुम्ही विचारात घेतल्या? म्हणजे मला तर हे फार कौतुकास्पद वाटतं, कारण तेव्हा बऱ्याच वेळा भारतावरती बरीच टीका झाली होती. लॉकडाऊनमध्ये लोकांचे रोजी-रोटी आणि त्यांना ट्रॅव्हल करायला लागणाऱ्या गोष्टी, तरी खूप स्वयंसेवी संस्था पुढे आल्या आणि शेवटी लॉकडाऊन हाच सगळ्यांना एक पर्याय होता असं इथेही लक्षात आलं आणि एकदा सोडून दोनदा त्यांना लॉकडाऊन जाहीर करायला लागला. तर असं असताना तुम्ही शत्रूची फारशी माहिती नसताना कशा पद्धतीने मोर्चे बांधणी केली हे मला समजून घ्यायला आवडेल? हा 2 गोष्टी येतात ह्याच्यात. एक तर बेसिक दिस थिंग ऑफ प्रोटेक्शन हे फॉर्म्स द कोर. त्यामुळे तुम्ही शत्रूच्या अगेन्स्ट डिफेन्सेस आपले तयार करणं इज द फर्स्ट, आणि द सेकंड इज द अटॅक. तर त्यामुळे ह्या देशांनी ह्याच्यावर जो हायेस्ट पॉलिसी सगळे मिनिस्टर्स एकत्र आले आणि हाय लेवल एम्पॉवर्ड ग्रुप बनवला. आणि नीती आयोग मधले डॉक्टर पॉल, ज्यांच्याबरोबर मी खूप काम केलेलं होतं ॲज अ मेंबर ऑफ द बोर्ड ऑफ गव्हर्नर्स ऑफ MCI. तर ते ते कनेक्ट होतं आणि त्यामुळे सायंटिफिक बेसिसवर इव्हन गव्हर्नमेंटला हे द्यायला द सायंटिफिक कम्युनिटी केम टुगेदर. आता म्हणजे देवर लॉट्स ऑफ एजन्सीज, DBT, DSC सगळ्यांनी वेगवेगळ्या तऱ्हेने काम केलं, एम्पॉवर्ड ग्रुप झाले होते. पण ऑल ऑफ मिनिस्ट्री अप्रोच आली. त्यांनी प्रत्येकाने ईच सोल्जर डिड हिज रोल, बट द मास्टर प्लॅन वॉज मेड बाय द जनरल्स. तो असा जो होता की मला दिलेलं काम मी पूर्णपणे करणार, आणि दे चोज द जनरल्स वाईज. पण द मास्टर प्लॅन वॉज मेड बाय द टॉप गव्हर्नमेंट, who was advised by empowered groups. I think that was a very good. सेकंड थिंग, देशाला आपल्याकडे पब्लिक हेल्थ काहीच नव्हतं. आपल्याकडे लोकांना म्हणजे PPEs नव्हते, किट्स नव्हते. तेव्हा मी एक साधं उदाहरण देते, गोइंग बॅक टू बेसिक्स ज्याला म्हणतो. जेव्हा WHO, ICM, इंडियात सुद्धा ICMR सेड क्लॉथ मास्क विल बी युजलेस. तेव्हा सिन्स आय सर्व ऑन द प्राईम मिनिस्टर सायंटिफिक ऍडवायझरी कमिटी, मी PM's TAC वर मेंबर होते, आणि त्यांनी विजय राघवन होते, त्यांनी मीटिंग बोलावली आणि मी सहज म्हणून गेले की हे करेक्ट आहे की आपल्याला N95 चा मास्क गरज आहे, पण जिसके पास है वो N95, पण कुछ भी अगर नहीं है, मतलब पूर्वी आपल्याला डिस्पोजेबल यायच्या आधी आपण OT मध्ये सुद्धा आपण शिकलो, तेव्हा साधे हिरवा OT मध्ये कापडाचा मास्क वापरून आपण ऑपरेशन कर. मी म्हटलं सर कॉमन सेन्स क्यों न यूज करे, एव्हिडन्स पता नहीं, but people will feel safe if they use a cloth mask. If we don't have PPEs,
कॅन वी यूज आणि हायपोक्लोराईड डिप करता येतं. सिम्पल रेनकोट जे वापरतो, पायजमा आणि शर्ट आहे आणि हेडगिअर, आणि ते आपण क्लोराईड हायपोक्लोराईड मध्ये डिप करून सन ड्राय एअर ड्राय करूया. दीज आर बेसिक टेनमेंट्स ऑफ अँटीसेप्सिस. आणि कीपिंग अ डिस्टन्स, ह्याच्यात म्हटलं फार रॉकेट सायन्सची गरज नाहीये. जो आणि आपल्याकडे व्हॅक्सिन नाहीये, काय ते हे तर वापरूया. आणि ते ऍक्च्युली सायंटिस्ट इन द PSA's ऑफिस ब्रॉट आउट द फर्स्ट पॉलिसी. आणि मी नेहमी ते एक्झाम्पल देते की एक्सपिरियन्स बेस्ड मेडिसिन समटाइम्स वर्क्स बेटर दॅन एव्हिडन्स बेस्ड मेडिसिन. कारण एव्हिडन्स नंतर आला आणि सगळ्या जगाने ते आपल्याकडनं घेतलं आणि क्लॉथ मास्क बिकेम द एक्सेप्टेबल नॉर्म. किंवा दुसरं म्हणजे वेअर द वेस्टर्न दिस थिंग कस्टमरी वॉज टू गिव्ह अ पेक ऑन द चीक और गिव्ह अ हग, आपलं नमस्ते होतं. तर सगळं जग पुन्हा म्हणले बाई नमस्तेच बरं आपलं. सो समटाइम्स आय थिंक दॅट हेल्प द ऑल ऑफ मिनिस्टर अप्रोच. आणि वसुदैव कुटुंबक आपलं व्हॅक्सिन झालं तेव्हा आपण ते जगाला वाटलं. बाकी देशांनी आपला विचार केला, आपण जगाचा विचार केला. आणि तिसरी गोष्ट जी आपल्याला खूप म्हणजे लॉकडाऊन करेक्ट टाइमवर, ह्याच्यावर आम्ही मॅथमॅटिकल मॉडेलिंग केलं. IIT कानपूरचे मनिंद्र अगरवाल, विद्यासागर फ्रॉम IIT हैदराबाद आणि मी, आमच्या तिघांचं सूत्र मॉडेल म्हणून नाव पण आम्ही सूत्र दिलं. त्याला मी म्हटलं दॅट इज द थिंग ऑफ द इंडियन थिंग, बिकॉज इट वॉज ससेप्टेबल, अनडिटेक्टेड, टेस्टेड पॉझिटिव्ह, रिकवर्ड अनालिसिस, म्हणून हे सूत्र आम्ही नाव दिलं होतं. आणि त्या अनालिसिसने आम्ही ते पब्लिश झालेलं आहे. यू कॅन लुक अप द पेपर ऑल्सो, where we showed through mathematical model what would have happened had the lockdown not occurred. आणि we didn't publish the other work where we did countries' वेगवेगळ्या टायमिंग आणि how our timing was probably correct, where we didn't do 100%. ज्यांनी खूप प्रोटेक्शन दिलं, everyone had to get COVID. But our immunity and letting it, म्हणजे it was like a nuclear reaction. You have a blast, hundreds and thousands die. But if you do a slow reaction, you generate energy. तर आपण जे लॉकडाऊन ओपन ह्याच्यात हळूहळू जे नॅचरल इम्युनिटी अँड सेल मिडिएटेड इम्युनिटी वाढवली, त्याच्याने आय थिंक इंडिया बेनिफिटेड. व्हॅक्सिन आल्याने, पॉलिसी आल्याने इंडिया बेनिफिटेड. लॉकडाऊन आल्यावर लोकांनी त्याची मान्यता घेऊन लोक आत बसली, घाबरली होती. बाहेर पीपल सस्पेक्टेड, डिड नॉट ट्रस्ट द डिसिजन. इथे लोकांनी हे केलं. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, द मोस्ट ससेप्टेबल वर द एल्डरली. आणि ती अगेन संस्कृती आपली असल्यामुळे सगळ्यांची आजी आजोबा घरी होते आणि प्रत्येकाने असा विचार केला की आपल्या आजीला कसं प्रोटेक्ट करायचं. Whereas वेस्टर्न ह्याच्यात बरेचसे ओल्ड एज होम्स मध्ये मॅसिव्ह कॅज्युअलिटीज वर देअर. सो आय थिंक दी मिक्स्ड अप्रोच ऑफ एव्हरीथिंग हेल्प इंडिया. मला वाटतं तुमच्या ह्या कोविडच्या या एकूण अनुभव आणि प्रवासामधनं पुष्कळ लोकांचे जे नसलेले गैरसमज आहेत, त्याच्यावर खूप जास्त प्रकाश पडेल आणि जरा लोकं सुज्ञपणे या प्रसंगाकडे पुन्हा एकदा वळून बघतील आणि त्याचं उगीचच विनाकारण राजकारण करणार नाहीत. मला मुद्दाम तुमच्या 3 सन्मान पुरस्कारांकडे यायचं आहे. आम्ही केवळ ही फक्त नावं ऐकली आहेत. पण राष्ट्रपतींकडनं मिळालं ते सुद्धा पद्म सेरेमनीमध्ये, एवढंच आम्हाला आहे. पण मुद्दाम तुम्हाला मिळालेल्या पुरस्कारांचं स्वरूप ह्याबद्दल आम्हाला सांगाल का? हे प्रेसिडेन्शियल अवॉर्ड म्हणजे जसं सिव्हिलियन ह्याच्यात पद्म अवॉर्ड मिळतात ना, म्हणजे पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, तसं ह्याच्यात मिलिटरी लोकांना इट इज विशिष्ट सेवा, अतिविशिष्ट आणि परमविशिष्ट. आणि हे 3 वेगवेगळ्या वेळात मिळाले. कारण आणि मला म्हणजे तसं सौभाग्य आहे की मला संधी मिळत गेली. तर पहिल्यांदा पिडियाट्रिक नेफ्रॉलॉजी सर्व्हिसेस मी पहिली आणि ओनली नेफ्रॉलॉजिस्ट भांडून, म्हणजे काही गोष्ट मला भांडल्याशिवाय मिळाली नाही. त्यामुळे मिलिटरीत तेव्हा आधीच पिडियाट्रिक्स वॉज लो प्रायोरिटी आणि त्याच्यात जेव्हा मी नेफ्रॉलॉजी करायला गेले मला 5 वर्ष भांडावं लागलं टू ट्रेन इन नेफ्रॉलॉजी. कारण माझे सगळे सीनियर जनरल्स म्हणायचे की अरे तू एवढी हुशार, मग तेरा दिमाग छोटा कैसे हो गया पहले बच्चों में, वो भी बच्चों की किडनी में, वो भी किडनी और छोटी हो जाएगी फिर तू इसका इलाज करेगी, असे जोक्स व्हायचे.
तर तसं करतात, पण मी ते सेंटर्स सेटअप करून इनोव्हेटिव्ह हे करून होम बेस्ड डायलिसिस, ट्रान्सप्लांट प्रोग्राम आणि बाकी आता आज त्याच जागी जिथे मी भांडले, वी हॅव 6 pediatric nephrologists ओनली इन द इंडियन आर्म फोर्सेस. तर तसं केल्या त्याच्यात मला विशिष्ट सेवा मेडल मिळालं. त्याच्यानंतर वेन आय केम इन टू ऍडमिनिस्ट्रेशन आणि आय वॉज ब्रॉट इन ॲज अ, कारण मला अकॅडमिक्स आणि रिसर्च मध्ये जास्त इंटरेस्ट होता. सो आय वॉज ब्रॉट इन ब्रिगेडियरच्या रँकमध्ये वेन वी हॅव टू डू ऍडमिनिस्ट्रेशन. मला ट्रेनिंग अँड रिसर्चची PNT अशी हे दिली. तेव्हा मी एक वेगळ्या दृष्टी याच्यातनं सगळं प्रोसेस ऑटोमेशन्स आणि ऑनलाईन पद्धतीने हे करून फार्मसी एज्युकेशन म्हणजे होलिस्टिक एज्युकेशन कसं, डेंटल एज्युकेशन, नर्सिंग एज्युकेशन ह्याच्यात खूप बदल आणले जे आजपर्यंत पीपलला अप्रिशिएटिंग. तर त्यावेळेला मला आणि माझं असं म्हणते अगेन सौभाग्य, कामं खूप लोक करतात पण काही लोकांचं रेकग्निशन होतं, काही ना. मला संधी मिळाली आणि ती लोक माझ्या सिनियर्सनी रेकग्नाइज केली, हे माझं सौभाग्य आहे. म्हणजे असं नाही की मीच एकटीने काहीतरी जगावेगळं काम, खूप लोक आणि माझ्या बरोबर कधीही मी एकटी हे करू शकले नसते. मला जेव्हा अवॉर्ड मिळाला मी नेहमी जाऊन आपल्या टीम बरोबर म्हटलं की हा तुमच्या सगळ्यांचा रेकग्निशन आहे. कोणतरी एक पुढे असतो, एक धोनी असतो, एक विराट कोहली असतो, पण त्याच्या मागे अख्खा देशाचा हे असतो. तसंच असतं आणि परमविशिष्ट सेवा मेडल मिळालं हे कोविडच्या ह्याच्यामुळे जे मी सगळं काम केलं त्याच्यात. तेव्हा रिटायर झाल्यावर नंतर अनाऊन्स झालं आणि जाऊन मी ते एक्सेप्ट केलं. खूप छान. धन्य आहे तुम्ही. तु- तुम्ही एवढं काम केलेलं आहे की म्हणजे तास ऐकत बसावं असं वाटतंय. पण आता तुमच्या सध्याच्या रोलकडे येतो मी, कारण तो फार महत्वाचा रोल आहे. कारण भविष्यातले डॉक्टर्स आणि भविष्यातल्या माधुरी कानिटकर पण त्याच्यातून जन्माला येणार आहे. तर सगळं सगळं जग डिजिटल, सगळं जग हेल्थ केअर अॅनालिटिक्सकडे बघतंय. भारतामध्ये UPIनी क्रांती केलेली आहे. आपल्याकडे आता हेल्थ केअरमध्ये ते आभा कार्ड कसं काहीतरी कार्ड येणार आहे असं मी ऐकतोय. हं. तर मला खरंच जाणून घ्यायला आवडेल, की भविष्यातल्या डॉक्टरांना, विशेषतः भारतातल्या डॉक्टरांना आपण कशाप्रकारे डिजिटल मेडिसिनमध्ये ट्रेन करू शकतो? आय थिंक आणि दॅट्स अ तुम्ही यू आर इन द बेस्ट पोझिशन टू एक्सप्लेन दॅट. Absolutely. I think that is very important कारण आपलं पॉप्युलेशन किंवा हे इतकं आहे की फिजिकली सगळीकडे डॉक्टर्स पोहोचू नाही शकणार आणि इट्स अ एम्बिशियस प्रोजेक्ट ऑफ आभा. आयुष्यमान भारत डिजिटल हेल्थ मिशन जे आहे, इट्स अन एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट प्रोजेक्ट जेणेकरून हेल्थ इन्शुरन्स विल बी प्रोव्हाइडेड टू एव्हरी इंडियन. आणि आता तर त्यांनी काय केलंय की राशन कार्ड हे ते न करता आभा आयडेंटिटी इज लिंक टू युअर आधार. तर त्यामुळे आधार याच्यावर की आणि मग हे केलेत की प्रत्येक कुटुंबाला 5 लाखापर्यंत ऑल द इव्हेंटसाठी हेल्थ केअर देता येईल. पण हे करताना मला लक्षात आलं की अनलेस द हेल्थ केअर प्रोफेशनल्स आर मेड अवेअर ऑफ इट आणि त्यांना हे डिजिटल टेक्नॉलॉजी वापरायची जर माहिती नसेल, तर सुरुवात आपण जे कम्युनिटीमध्ये होते त्याचा वापर करायला आपण त्याला आणि लकीली डिजिटल हे मला आधीपासून त्याच्यात इंटरेस्ट होता. पण मी हे सांगायला विसरले ॲज अ DCIDS मेड आणि बिकॉज BOG मध्ये MCIचे होते, तर डॉक्टर पॉल बरोबर आय वॉज इन्स्ट्रुमेंटल इन हेल्पिंग राईट अप द टेलिमेडिसिन गाईडलाईन्स फॉर इंडिया. आणि ते आम्ही अक्षरशः 3 आठवड्यात लिहून काढले, कारण वी फेल्ट की कोविडमध्ये टेलिमेडिसिनचा खूप आठवण आणि संजीवनी सारखा प्लॅटफॉर्म सीडॅकनी रोल आउट केला आणि त्याचा सगळ्या डॉक्टर्सनी मदत केला आणि मग त्याच्यातच आपण एक रिटायर्ड डिफेन्स डॉक्टर्सना मी ऑनबोर्ड केलं, म्हणजे ते घरी बसल्या खूप लोकांना मदत करू शकले. आणि त्याच ह्याच्यात मी 3 आठवड्यात सेहत म्हणून टेलिमेडिसिन प्लॅटफॉर्म फॉर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स रोल आउट केला. इट वॉज सर्व्हिसेस ई हेल्थ असिस्टंट अँड टेलिमेडिसिन. तर असं सेहत त्याचं नाव होतं. तर ते पण असं आणि त्याचं मी पॉवर पाहायचो. मला अजून कोणी कन्व्हिन्स करावं नाही लागलं, तर म्हटलं ह्याची आपल्याला पुढे गरज आहे.
तर त्या दृष्टीनं म्हटलं ॲज अ युनिव्हर्सिटी म्हटलं एव्हरीवन ग्रॅज्युएटिंग शुड बी ॲटलीस्ट बेसिक्स ऑफ टेलिहेल्थ, डेटा प्रायव्हसी, डेटा पॉलिसीज किंवा डेटा शेअरिंग आणि AI, ML, EMRs, HMIS हे डॉक्टर्सना इंडियामध्ये अजून त्याची जाणीव इतकी नाहीये. पण हॅव्हिंग सेड दॅट वी आर रेडी. बघा ना, इतक्या छोट्या थोड्या वेळात आजकाल एव्हरी पानवाला दुकान, भाजीवाला किंवा चायवाची टपरी सुद्धा QR कोड बसून बसतो आणि आम्ही कॅशलेस ट्रान्झॅक्शन करतोय. तर हे बाकी ह्याच्यात आपण सक्सेस जर काय केलंय, तर ह्याच्यात आपल्याला समाजाच्या बरोबर डॉक्टर्सनाही शिकवावं लागेल. तर त्यामुळे आणि कोयता फाउंडेशन म्हणून रिझवान कोयता आहे, ज्यांनी ही वॉज वन ऑफ द युनिकॉर्न्स फ्रॉम IIT मुंबई. तो देश बाहेर म्हणजे आपली सायटियस म्हणून त्यांनी सेटअप केल्यावर ही केम बॅक आणि त्याच्या फाउंडेशन दोन्ही नवरा बायको बॅचमेट्स फ्रॉम IIT त्यांनी कोयता डिजिटल हेल्थ सेंटर IIT मध्ये सुरू केलं आणि मला हे कोणीतरी सांगितलं. तर मी तिथे व्हिजिट केला, बघितलं आणि सरळ कोयताशी इंटरव्ह्यू मागितला आणि म्हटलं की तुम्ही पुन्हा टेक्निकल इंजिनियर्सना शिकवत राहिला तर हे फरक नाही पडणार. तुम्हाला डॉक्टर्सकडे येऊन त्यांना शिकवावं लागेल आणि त्याला ते पटलं. आणि त्यांच्या फाउंडेशनच्या सपोर्टनी आणि डॉक्टर्सच्या मदतीने आपण पहिला कोर्स तयार केलाय, डिजिटल हेल्थ फाउंडेशन कोर्स. हे म्हणजे मास युटिलायझेशनसाठी वापरायला फ्रीमध्ये अवेलेबल करणार आहोत, विच विल बी लॉन्च फ्रॉम दी लर्निंग मॅनेजमेंट सिस्टम ऑफ MUHS. तर मी डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून कसं प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचता येईल, तर हा तयार झालेला आहे, रेडी आहे. आपण 15 ऑगस्टला तो LMS लॉन्च करतोय. त्याचे सिक्युरिटी आणि सगळं चेक्स चाललेले आहेत आणि 15ला तो लॉन्च होणार आहे. त्याच्याच बरोबर आय गॉट प्लॅटफॉर्म आहे, जो सगळ्या देशाच्या गव्हर्नमेंट डॉक्टर्ससाठी आहे. त्याच्यावर थ्रू द नॅशनल हेल्थ अथॉरिटी, त्यामुळे हेल्थ मिनिस्टर हॅज अप्रिशिएटेड इट आणि वी आर सायनिंग एन MOU एज अ नॉलेज पार्टनर अँड मेकिंग इट अवेलेबल. दिस इज डेफिनेटली नॉट मेकिंग एनीवन मास्टर्स, पण आपण एक घास तरी देऊ शकतो. एक घास जेव्हा देखील आणि त्याची भूक वाढवून दिली, ॲपेटायझर जर दिला, तर त्याच्यातले थोडे तरी पुढे येतील. आणि दुसरं मला असं वाटलं की ही टेक्नॉलॉजी आपण फक्त मॉडर्न मेडिसिन न घेता आयुषच्या सगळ्या आपल्या ट्रेडिशनल डॉक्टर्सकडे पण पोहोचवायला पाहिजे. आणि वेलनेस इज नॉट अबाउट पॅथी. सगळ्या पॅथीज आहेत, फक्त एम्पथी आणि सिम्पथी गेलेली आहे. तर त्यामुळे सगळ्या पॅथीजना एकत्र घेऊन काम करायला ते करतोय. आणि हा लॉन्च झाल्या आम्ही ऑलरेडी काम सुरू केलंय, डिजिटल हेल्थ फाउंडेशन कोर्स फॉर नर्सेस, जो आपण सगळ्या महाराष्ट्र म्हणजे आपल्या रिजनल लँग्वेजेस मध्ये पण हे करू, कारण नर्सिंगमध्ये ANM, GNM या लोकल लँग्वेजेस मध्ये पण शिक्षण घेतात. तर असं करून सगळ्यांना थोडं टेक्नॉलॉजी सॅव्ही करायचं. आणि थ्रू दॅट वी हॅव ऑल्सो लॉन्च, म्हणजे कारण विद्यापीठात आल्यावर मला एक विजन आलं, तर मी एक विजन डॉक्युमेंट तयार केलं सगळ्यांना घेऊन आणि ते प्रेझेंट केलं पास्ट व्हाईस चान्सलर्स की एम आय बीइंग टू एम्बिशियस, सगळ्यांचे इनपुट्स घेऊन सगळ्या डीन्सना बोलवलं. असं करून एक मी आलेल्या 3 महिन्यात, आणि ते विजन डॉक्युमेंट आमच्या विद्यापीठाच्या वेबसाईटवर आहे आणि ते मी गव्हर्नर, मिनिस्टर सगळ्यांना देऊन सांगितलं की हे आम्ही करणार. आणि दे हॅव डिलिव्हरेबल्स, मेथडॉलॉजी, टाइमलाईन्स. आणि इतका मला गर्व वाटतो की आता आमचा हॅशटॅग MUHS परिवार जो आहे, त्यांनी सगळ्यांनी इतकी सगळ्या त्यातल्या योजना राबवून वी हॅव रीच्ड, जे 4 वर्षात पुरं करायचे लॉट ऑफ इव्हेंट्स हॅव फिनिश्ड विदिन 3 इयर्स. बिफोर टाइम आमचं चाललेलं आहे. आणि तुम्ही नक्की हे विजन डॉक्युमेंट बघा. तर त्याच्यात डिजिटल टेक्नॉलॉजीसाठी मी एक अजून हे करतेय, जे एशियन डेव्हलपमेंट बँकचं, ते ॲज अ सेंटर ऑफ एक्सलन्स हब अँड स्पोक मॉडेल. तर त्या विद्यापीठात त्याचं हब असेल आणि आपल्या गव्हर्नमेंट कॉलेजेसना मी म्हटलं एक सुरुवातीला म्हटलं आपण 5 घेऊ आणि हे वाढवत जाऊ. आपली एक्सलन्स इज देअर इन एव्हरी कॉलेज इन अ डिफरंट फॉर्मॅट. पण इफ वी फोर्स मल्टिप्लाइड बाय मेकिंग अ चक्र इन अ हब अँड स्पोक मॉडेल, अशी कल्पना राबवली आहे आणि ती एशियन डेव्हलपमेंट बँकनी सपोर्ट करतायत. तर त्याच्यात हब इथे बनेल आणि 10 कॉलेजेस. तर त्याच्यात छत्रपती संभाजीनगर मधल्या रिजनल सेंटर आणि GMC छत्रपती विल हॅव अ पब्लिक ऑफ्थॅल्मॉलॉजी,
नागपूरचं मेडिकल कॉलेज and MUHS regional center will have a research and training center for tribal health. Locally relevant social issues will be taken up. मदर अँड चाइल्ड हेल्थ BJ मेडिकल कॉलेज, तिथे मी ऑलरेडी मॉलिक्युलर अँड जेनेटिक लॅब उभं केली आहे विद्यापीठाकडनं, आणि ती कॉलेज बरोबर कंबाईन करून हाऊ कॅन वी गिव्ह मॉलिक्युलर फॉर द हॅव नॉट्स. हॅव ऑल द मॉलिक्युलर डायग्नोस्टिक्स. पण उदाहरण द्यायला की माझ्या ह्या लॅबमध्ये गरिबांची BRCA1 BRCA2 फॉर ब्रेस्ट कॅन्सर जे बाहेर याच्या बेंजिनोम मध्ये 10 ते 15,000 लागतात, आपण 500 रुपयामध्ये करून. सो दॅट इज हाऊ वी हॅव क्रिएटेड दॅट. मला असं नेहमी वाटायचं की भारताचा प्रॉब्लेम आहे हा ट्रायंगल. आणि स्टिॲकची आमची पहिली मीटिंग 6 वर्षापूर्वी पंतप्रधानांशी झाली, तेव्हा मी फक्त माझ्या याच्यात एक ट्रायंगल ड्रॉ केला आणि म्हटलं की सर, अपने देश में अभी आरोग्य का रेवोल्यूशन आना चाहिए, व्हाइट रेवोल्यूशन, ग्रीन रेवोल्यूशन, और इसमें तकलीफ प्रॉब्लम यही है कि हमारा ट्रायंगल है. मेडिकल कॉलेज शिक्षा जो हो रही है वो कॉलेजेस और विद्यालयों महाविद्यालयों में हो रही है, जो एक अलग बटे हुए हैं, वो आप सिर्फ डिग्रियां दे रहे हैं. रिसर्च अनुसंधान हो रहा है वो सिर्फ हमारे ICMR और DBT लैब्स में चल रहा है, जहाँ पे हमारे साइंटिस्ट चाहते हैं कि वो H इंडेक्स और अपना साइटेशन स्कोर बढ़ाए, पेटेंट्स बनाए, लेकिन उनका एजुकेशन से कोई मिलाप नहीं है. और तीसरा जो आरोग्य है, वो हमारे गरीब जो जाते हैं गवर्नमेंट हॉस्पिटल्स और ये, उनका तो मेडिकल कॉलेज और इनसे भी जो सिविल हॉस्पिटल्स है थे डिस्ट्रिक्ट, बिकॉज इन द स्टेट एजुकेशन एंड हेल्थ इज ऑल्सो सेपरेट, तो उनका तो किसी से तो इसलिए कोई ट्रांसलेशन नहीं होते. अगर हम तीनों को किसी तरीके से डिजिटल टेक्नोलॉजी, AI ML इन लोग चीजों से अगर जोड़ ले, तो फिर हमारे देश में फरक जरूर आएगा. आणि त्यांना ती कल्पना इतकी आवडली की आय फाउंड दॅट आफ्टर दॅट आय वॉज पुट इन टू एडवायझरी फॉर NMC to bring out policy changes. I was put on to the various other DBT, DST यांच्या apex bodies वर आहे. तर आता मी I go and tell them की unless you network with medical colleges and have a center, you cannot do research which is scientific, only scientist driven. Blue sky research is required, 50%. India cannot afford 100 rupees in that. 50 rupees will have to be translation with defined outcomes and outputs. तर आता त्याच्यावर सुरू झालेली आहे, पण एक मुवमेंट हळूहळू सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे माझ्यावरचं रिस्पॉन्सिबिलिटी, तेव्हा ते म्हणले दिल्लीत येऊन तू घे. म्हटलं सर, प्रॉब्लेम्स आर ॲट द ग्रासरूट. मी एक फूट सोल्जर आहे. मला जमिनीवर राहून एक विद्यापीठात फरक आणू दे, तेव्हा आपल्याला ते रेप्लिकेट करता येईल देश. म्हणून हा चॅलेंज घेऊन मी इथे थांबलेली आहे. माझा एक फार फार सोपा प्रश्न आहे, पण कदाचित तो अवघड पण प्रश्न आहे, की आमच्यासारखे लोक जे काही वर्षापूर्वी भारत सोडून परदेशी आले, आम्हाला खूप इच्छा आहे. म्हणजे आमचं जे नेटवर्क आहे ते बरंच मोठं नेटवर्क आहे. UK असेल, अमेरिकेत असेल, ऑस्ट्रेलियामध्ये पण आहे. आम्हाला जर समजा कॉन्ट्रिब्यूट करायचं असेल पॉझिटिव्हली, कारण आम्हाला खूप इच्छा आहे, की बघ काहीतरी आपल्या देशाकरता करावं, आपल्या राज्याकरता करावं. आणि आता वय वाढतंय तसं देशाची जास्तच ओढ लागते. आणि असं वाटतं, की बुवा आपण कशाप्रकारे कॉन्ट्रिब्यूट करू शकतो. तर आम्ही चौकशी केली होती, तर मला असं कळालं, की बुवा जर समजा तुम्ही परदेशस्थ असाल, तर तुम्हाला ऑनररी कॉन्ट्रॅक्ट पण मिळत नाही. मला याचं इतकं दुःख झालं, की म्हटलं बुवा ज्या लोकांना कॉन्ट्रिब्यूट करायचंय, ते आम्ही काही पैसे मागत नाही. आम्हाला फक्त संधी द्या, की जेणेकरून आम्ही मेडिकल एज्युकेशन असेल किंवा अजून काही हेल्थ केअरमध्ये असेल, त्याला एखाद्या स्ट्रक्चर्ड पद्धतीने कॉन्ट्रिब्यूट करू शकू. तर त्याच्या दृष्टीने काही पावलं उचलतायत का? कारण आम्हा लोकांना खूप इच्छा आहे. पण त्याच्याकरता म्हणजे कोणीतरी जाऊन एक गोष्ट करतंय, दुसरं कोणीतरी दुसरी गोष्ट करतंय. असं न करता एक स्ट्रक्चर्ड पॉलिसी ड्रिव्हन काही असेल असं आहे का आहे. प्लॅनमध्ये? आहे, लोकांपर्यंत ते पोहोचलेलं नाहीये. आणि इनफॅक्ट मी मागे आमच्याच AFMC अल्युमनाय असोसिएशनला जेव्हा वॉशिंग्टनमध्ये आणि 200 लोक जमली होती मागच्या वर्षी 4 ऑगस्टला मला बोलवलं होतं. तिथे मी आय स्पोक ऑन मूव्हिंग फ्रॉम बिलॉंगिंग टू ओनरशिप. देयर इज अ डिफरन्स. यू बिलॉंग टू युअर अल्मा मेटर, बट म्हटलं आता नाव द your colleges have become old. Take ownership of them. And you can contribute in lots of ways. The one is MUHS is forming an alumni association already registered झालेली आहे.
ज्याच्यात वी विल द मोमेंट इट आपली ती एजन्सी आली की वी विल सेंड आउट अ कॉल फॉर ऑल overseas, all NRIs, all OCIs to register and join them. So that is one thing which MUHS ने already सुरुवात केली आहे. दुसरं, we have started a scheme of visiting professors. If it is just purely current, if it is going to handle patient care, मग तुम्हाला temporary MCI कडनं, NMC कडनं registration घ्यावं लागेल. पण एज्युकेशन ह्याच्यासाठी यू डो नॉट नीड टू हॅव रेजिस्ट्रेशन. तर त्यामुळे व्हिजिटिंग प्रोफेसर्स, प्रोफेसर एमेरिटस हे मी सगळं युनिव्हर्सिटी खाली सुरू केलेलं आहे. where we are bringing in policies की how you can spend time with your colleges. तर पहिल्या टप्प्यात मी इंडियन रिटायर्ड लोकांना सगळ्यांना घेतलेलं आहे, पण वी आर ऑल्सो हॅव्हिंग अ नंबर ऑफ फॉरेन पीपल हु आर अवेलिंग टू. तिसरा टप्पा मी सांगते इज कॉन्ट्रीब्युटिंग फंड्स टू युअर ओन कॉलेजेस, रिसर्च सोसायटी. आता कालच मी गेले होते, मागच्याच आठवड्यात सायन्सची SRS म्हणून आहे, सायन्स रिसर्च सोसायटी, प्रत्येक कॉलेजमध्ये आहे. की तिथल्या लोक आता सिस्टम हॅज बिकम सो दिस्टिंग, तर त्या डीन्स बरोबर स्थापन करून मेंटरिंगचा प्रोसेस जो आहे तो, कारण इथे लोकांना वेळ नाहीये. पीपल हु हॅव बीन इन द अकॅडमिक करिअर्स ओव्हर देयर कॅन डिझाईन लार्ज स्केल प्रोजेक्ट, स्पेशली इन डिजिटल. आता हेल्थ हॅज बिकम द बज. इथे लोकांना माहिती नाहीये, बट वी कॅन टेक ऑन लार्ज. आता ह्याच्यातच मेटर्नल हेल्थ अँड चाइल्डच्या ह्याच्यावर I'm getting a NIH grant which is working in 3 centers. MUH is one of the centers. It's a huge grant where we have taken tribal districts of Igatpuri, Nandurbar, आणि तिथे आपण तो राबवतो to bring about a change, आणि it can be replicated. तर असे आयडियाज, कारण नुसतं की तुम्ही मला सांगा आणि मी करतो असं लोक येऊन मला म्हणतात, पण मी एकटी सांगू शकत नाही. मी लोकांना म्हणते तुम्ही एक तुमचा समूह बनवा, ग्रुप बनवा आणि सांगा की हा प्रोजेक्ट, मग फॅसिलिटेटिंग इज माय जॉब. पण मला येऊन मी काय करू म्हटलं तर मी प्रत्येकाला नाही सांगू शकत, पण आय कॅन ओपन डोअर्स अनगिनत. आय हॅव स्टार्टेड डिफरंट कोर्सेस लाईक फार्मास्युटिकल मेडिसिन, जेनेटिक हेल्थ. मागच्याच 15 दिवसापूर्वी येऊन गेले चोरगडे म्हणून. ही इज वर्किंग इन द US. ही इज दिस थिंग दॅट आय विल हेल्प आउट इन इंटरडिसिप्लिनरी रिसर्च. तर ह्याचे सगळे मी इन्फ्रास्ट्रक्चर ऑलरेडी MUHS मध्ये तयार केलेले आहेत. तर कधीही आलात तर त्याच्याबद्दल जाणीव करून घ्या, विजन डॉक्युमेंटवर वाचा, लॉट इज अवेलेबल, आणि मग फॉर्म युअर ओन आयडिया. सो आय एम लुकिंग आउट फॉर, मी रिजनल सेंट्रल करते. तर इफ यू आर इंटरेस्टेड इन, तुम्ही छत्रपती, सपोज आय डोंट नो वेर यू बिलॉंग टू, टेक युअर ओन रिजन, फाइंड आउट देअर प्रॉब्लेम्स, क्रिएट अ पूल अँड मेंटर पीपल देअर, की आम्ही मदत करतो तुम्हाला. People don't know how to design a study. People don't know how to write up a grant. So I need people like you who've done it, been there in your fields of expertise. आता तुमची चाइल्ड ह्याच्यात आहे. Adolescent is a huge problem. Stress of doctors is a huge this thing. Can you bring out a program for adolescent health amongst all our government colleges? पूर्ण आयडिया तुम्ही मला लिहून द्या आणि कसं येऊन स्पिअर हेडेड. आय ओपन अप ऑल द कॉलेजेस फॉर यू. सो तसे म्हणजे आय कॅन स्पीक फॉर आवर्स. आय एम पॅशनेट अबाउट इट. नाही, समस्या असणं एक, आणि त्याला पुन्हा मी तुमचं आर्मीमधलंच मला वाटतं ट्रेनिंग आहे, की ज्याने तुम्ही जिथे आम्हाला आमच्यासारख्या सामान्य मंडळींना संकट दिसतात, त्याला तुमच्यासारखी मंडळी मगाशी म्हणालात तसं ऑपॉर्च्युनिटीज पाहता. तर तुम्ही एवढ्या नानाविध म्हणजे टॉप टू बॉटम पासनं सगळ्या एवढ्या वेगवेगळ्या कार्यक्रम आणि उपक्रम तुम्ही राबवताय, हे तुम्ही आम्हाला सांगितलं. दुर्दैवाने कुठलंही मीडिया चॅनल हे जितकं कव्हरेज करायला हवं तितकं करत नाही, आणि प्रत्येक गोष्टीचं आपल्याकडे राजकारण करण्याची प्रवृत्ती झालेली आहे. तर ह्याला जसं तुम्ही म्हणता, की हे तुम्ही कार्यक्रम राबवताय डिस्पाईट, जेव्हा आम्ही बघतो, की राजकारण ह्याचं होऊ शकतं, तर संकट मायनस राजकारण आणि मग विकास, ह्याकडे तुम्ही कसं बघता? आय थिंक राजकारणाने आपलं काम करावं. आपण त्याच्यात न पडलेलं बरं, कारण त्यांनी त्यांचं काम, आपण आपलं आपलं काम ते नाहीच आहे. आणि मी एक इनिशिएटिव्ह एट MUHS वर एक टॉक दिला होता, तेव्हा एक कोट केला होता न्यूट गिनरिचचा, परसिव्हिअरन्स इज द हार्ड वर्क यू डू
after you get tired of doing the hard work you already did. I think, but it is the hard work that you already did. त्यांनी काय एक म्हणजे कॉम्पिटन्स येते की आपण केल्यामुळे मी जसं आपण सुरुवात केली होती की 25% शाळेत शिकले, 25% फ्रेंड्स कडनं शिकले, 25% काम करून शिकले आणि 25% वातावरणाकडनं शिकले. तर असं आता ह्या स्थितीला आल्यापुढे आय डोंट हॅव ओन्ली इन्फॉर्मेशन अँड नॉलेज. तर पांढरे केस झाल्याबरोबर त्याच्याबरोबर आणि केस उडल्यावर गिरीश का दादा तुम्हाला त्या वेळेला संधी मिळते की आपलं हे विजडम येतं. आणि दिस इज द टाइम की आपण ह्या राजकारण त्याने त्यांचं काम करू दे, आपल्याला आपलं करायचंय. तर त्याच्यात नेहमी माझे मिस्टर म्हणतात तसं युअर बिगेस्ट स्ट्रेंथ इज कॉम्पिटन्स. कॉम्पिटन्स गिव्स यू कॉन्फिडन्स. कॉन्फिडन्स गिव्स यू करेज ऑफ कन्व्हिक्शन. त्यामुळे मला कुठलेही मंत्री काही अडचण आली तरी मी त्याचा मुंहतोड जबाब देते आणि सांगते की मी पळून जाणारी नाहीये, मी फौजी आहे आणि मी ह्याच्यातनं रणभूमी सोडून जाणार नाही, मी हे करून राहणार आणि काम करत राहते. त्यामुळे मग त्यांच्या बरोबर आणि उगीच भांडणं करत नाही लोकांशी. तर त्यामुळे सोल्युशन्स निघत जातात. आणि आता सुद्धा एवढा चेंज आणायला 2.5 वर्ष झाली मला विद्यापीठात, ज्याच्यात आपण पूर्ण कॅम्पस चेंज केले, पूर्ण वातावरण चेंज केले, रिसर्च लॅब्स उभ्या केल्यात आणि इतकं डिजिटायझेशन आणलेलं आहे की आज जे विद्यापीठात 1.5 महिना 1 महिना लागायचा पेपर झाल्यावर आजच्या दिवशी परवा माझा MDSचा रिझल्ट एका दिवसात लागला. कारण इतकं ऑटोमेशन मी आणलेलं आहे की 200 सेंटर्स मध्ये पेपर लिहिलेला सकाळचा पेपर दुपारी स्कॅन होतो, लगेच अपलोड होतो आणि करेक्शन सुरू होतात कॅप सेंटर्स डिजिटायझेशन मध्ये. प्रॅक्टिकल होईपर्यंत थिअरीचे मार्क झालेले असतात, प्रॅक्टिकलचा त्या दिवशी वर जातो. मग मोठी बॅच असेल तर 4-5 दिवस सगळा व्हेरिफिकेशनला, छोटी बॅच असेल तर 1 दिवस 2 दिवस आणि रिझल्ट डिक्लेअर होतात. तर ह्याच्यासाठी मला रेझिस्टन्स खूप मिळाला, म्हणजे शासनाकडनं मिळाला, IAS लॉबीकडनं मिळाला. पण मी म्हटलं हे वाईट काय आहे? मी विद्यापीठाची कुलगुरू आहे, मला काही ऑटॉनॉमी आहे, मी आता ते एक्सेप्टेबल झालेलं आहे. तर असं थोडीशी हिंमत करावी लागते आणि आपल्याला जे करेज ऑफ कन्व्हिक्शन असेल की आपण चांगलं करतोय, तर त्याच्यात म्हणजे उलट चॅलेंजेस नाही आले तर आता असं वाटतं की मी बरोबर करतेय की नाही, लोक कोणी मला नाही का म्हणत नाहीये, असं झालेलं आहे. तुमच्याशी सहज अजून 2-3 तास गप्पा मारता येतील. म्हणजे इट इज इन्स्पायरिंग, इन्फॉर्मेशनल आणि इट इज लुकिंग ॲट अन इंटरनॅशनल ॲस्पेक्ट एज वेल. त्याच्यामुळे खरंच मजा वाटली आणि खूप शिकायला मिळालं आणि तुमचा उत्साह पाहून असं वाटायला लागलं, की चला आत्ताच काहीतरी सुरू करूत म्हणून. तर प्लीज एक्स्पेक्ट समथिंग फ्रॉम मी पर्सनली डेफिनेटली. ऍब्सोल्युटली. आय बी व्हेरी व्हेरी ग्रेटफुल. थँक्यू सो मच. तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानते की थँक यू व्हेरी मीटिंग मच. आहे आणि तुम्ही आलात की विद्यापीठाला नक्की म्हणजे एक व्हिजिट करा आणि तुम्हालाही आनंद वाटेल. कारण आता म्हणजे ऍज अ एंड आय विल जस्ट शेअर व्हॉट्सअप मेसेज. कारण ह्याच्या आजही माझ्या मिस्टरांचा इतका साथ आहे की मी जेव्हा अकॅडमिक्स अँड रिसर्च बघतीये तेव्हा त्यांनी ते म्हणले की ठीक आहे, आपल्याला ग्रीन कॅम्पस, वॉटर ड्रिपरी हे सगळं मी बाहेरचं मी बघून घेतो. तर त्याच्यात मला एक व्हॉट्सअप मेसेज दुसरीनी पाठवला की सम बॅचमेट्स त्यांच्या ह्याच्यावर आलेला आहे. आय हॅव म्हणजे त्यांच्याबद्दल म्हटलंय की आय यू विल नॉट बिलीव्ह इट. आय एम ॲट MUHS ऑन इन्व्हिटेशन. कोणीतरी कोणाला तरी बोलवलं असेल, तो रॅप होऊन माझ्याकडे आला. आय फेल्ट लाईक आय वॉज इन द नॅशनल डिफेन्स अकॅडमी. म्हणजे इतकं स्वच्छ आणि सुंदर झालंय थ्रू श्रमदान. द Vice-Chancellor is a superwoman in a sari. She has got the whole bunch of officials pumped up wearing MUHS pocket vest. आता मी हे घातले, प्रत्येक जण असं घालतं with their name, explaining programs they are guiding in all spheres. She has made the campus into a solar-powered, water-sufficient walk path, plant, butterflies friendly, converted an abandoned quarry into a rock climbing wall,
with a hands-on approach which addresses all levels of workforce. Employed retired ex-servicemen in the staff, senior and support staff, and it shows. The whole campus reverberates with Jai Hind Sir and snappy salutes. The MUHS चं ऑल्टरनेटिव्ह नाम पडले मिलिटरी युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्स. जे वेळेवर लोक येतात, बिकॉज यू कॅन फिजिकली चेंज, पण 600 लोकांचा माइंडसेट चेंज करणं has been for me the biggest challenge in life. Every university campus should follow this blueprint. She has had to fight every inch of the way. आणि मग त्यांनी फोटो शेअर केले. पण next was even more. I am very fortunate that I personally met and interacted with General Kanitkar, an armored corps officer, very professional and has unquestionable integrity. He certainly needs no employment. I have never met the general. A video showing him taking an advised role in planning of the gardens. There should be a way for his abilities to be utilized and appreciated, at least an honorary position. मी घरी त्यांना म्हणते, you get to stay free in my house with free lunch. There are no fees. You're helping me in the campus. And that's why they really, spouses of leaders do a lot of work that I think needs to be formalized and acknowledged. So this was a WhatsApp going on. मला एका फ्रेंडनी पाठवलं की डू यू नो दॅट दिस इज व्हॉट्सअप इज सर्क्युलेटिंग. म्हटलं मला माहिती नव्हतं, बट आय शेअर इट विथ माय हजबंड. सो आय वुड लाईक टू एंड ऑन दॅट इट्स अ टीम अप्रोच. खूप खूप धन्यवाद. थँक्यू. आणि आमच्या मंडळातर्फे तुमच्या पूर्ण उपक्रमाला पुढच्या वाटचालींसाठी आणि तुमच्या विशेषतः यजमानांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि मिलिटरी स्टाईलमध्ये जाता जाता तुम्हाला एक जय